छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजक संतोष लड्डा यांच्या बंगल्यावरील दरोडा प्रकरणामध्ये पोलिसांनी देविदास नाना शिंदे याला अटक केली आहे। त्याने लड्डा यांच्या घरातील सोन्याची टीप दरोडेखोरांना दिलेली होती। आरोपींनी रेकी करण्यासाठी वापरलेली चारचाकी आणि दुचाकी सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे। लड्डा यांच्या पार्टनर सोबत एक मोठा व्यवहार ते करणार होते, त्यासाठी 10 कोटींचे काळे धन त्यांच्याकडे आणलेलं आहे। सर्व रोख लंपास झाल्यावर लड्डा पोलिसांमध्ये तक्रार करू शकणार नाहीत, त्यामुळे लड्डा यांच्या घराची निवड करण्यात आली। ही सर्व माहिती दरोडेखोरांना या शिंदेनी दिलेली आहे। मात्र प्रत्यक्षामध्ये त्यांना घरामध्ये रोख न मिळता सोनं मिळालं। हे सोनं सुद्धा कोट्यवधींचं असल्यामुळे आरोपींनी त्याची विल्हेवाट लावून पळ काढण्याचा प्रयत्न केला, असं पोलिसांनी सांगितलेलं आहे। दरोडेखोरांनी वापरलेली किया कार त्याचबरोबर मोपेड वाहन सुद्धा पोलिसांनी जप्त केलेलं आहे।